नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। जबरदस्त रेसिपीमध्ये बनवणार आहोत आज आपण मूग डाळीचा हलवा। मूग डाळीचा हलवा बनवून खूप छान लागते। आपण लग्नात वगैरे जातो तिथे खातो, पण घरी नाही बनवता येत, त्याच्यामुळे आपण प्रॉब्लेममध्ये राहतो। पण आज आपण तो बनवणार आहोत घरच्या घरी कमी साहित्याने आणि खूप सुंदर बनवणार आहोत। बघू शकता तुम्ही किती सुंदर झालेला आहे। आपण असाच आज बनवणार आहोत। मूग डाळीचा हलवा खूप जण बनवतात, पण भिजवून बनवतात। आपण आज न भिजवता बनवणार आहोत आणि सोप्या पद्धतीने खूप सुंदर लवकर होणारा तत्काळ होणारा असा आपण हलवा बनवणार आहोत। त्याच्यामध्ये काय काय वस्तू टाकायची ते समोर मी तुम्हाला सांगेनच। आता आपण चालू करूया बनवणं। त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे मूग डाळ 1 वाटी आहे, अर्धा वाटी तूप आहे, साखर आहे 1 वाटी, 1 ग्लास दूध आहे, 1 चम्मचभर रवा आहे आणि हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे। आता आपण डाळीला धुवून टाकू। आता आपण ही वाटीवर डाळ धुवून घेऊ छान। 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे छान, वाट्यात घेऊन एखाद्या असं छान हे करून। आता ही बघा डाळ ही 3 पाण्याने धुवून घेतली आहे। याला चाळणीवर आपण काढून घेऊ, म्हणजे पाणी निघून जाईल याचं। हे बघा ही डाळ चाळणीवर काढली। आता याला आपण छान पाणी निथळू देऊ आणि एका कपड्यावर टाकून थोडीशी सुकू देऊ छान। हे बघा आता आपण ह्या कपड्यावर टाकू, पुसून पण घेऊ आणि थोडी सुकू पण देऊ याला छान। थोडं फॅनमध्ये ठेवलं की लवकर सुकते। आता याला अशा प्रकारे पसरवून आपण सुकू देऊ फॅनमध्ये थोडा वेळ, 10 मिनिटं। हे बघा डाळ आता सुकलेली आहे। आपण याला नाही का छान भाजून घेऊ। बघा शकता तुम्ही कोरडा हात येत आहे। आता याला आपण छान भाजून घेऊ गॅस चालू करून। हे बघा अशा प्रकारे छान परतून घेऊ आपण, मस्त सुंदर कलर येतपर्यंत आणि कोरडी होतपर्यंत। हे बघा हे आता झालेली आहे आपली डाळ छान भाजून। अशीच भाजायची आणि काढून घेऊ आता आपण याला। हे बघा आपली डाळ झालेली आहे भाजून। आता याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट तळून काढून घेऊ। तळले की खूप छान लागतात ड्रायफ्रूट। हे बघा तूप वितळलेलं आहे। आता आपण याच्यात ड्रायफ्रूट टाकून देऊ। सगळं काजू बदाम पिस्ता एकत्रच टाकलेलं आहे। तुम्ही मनुका पण टाकू शकता, किसमिस पण टाकू शकता। माझ्याकडे तर नाही आहे म्हणून मी नाही टाकलेले आहे। हे बघा हे झालेले आहे। आता आपण याच्यात काढून घेऊ। हे बघा हे तूप घेतलेलं आहे, याच्यामध्ये आता आपण रवा टाकून भाजून घेऊ छान। छान परतून घ्यायचं आहे रव्याने, खूप चांगलं हे येते टेक्स्चर येते।
खूप सुंदर सुगंध येते. छान लाल होतपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे बघा, ही डाळ आता आपण थंडी झालेली आहे. आता आपण याला बारीक करून घेऊ. हे बघा, ही आपली डाळ झालेली आहे, बारीक केली आहे, रवेल रवेल ठेवलेली आहे. आता आपण याला भाजून घेऊ छान तुपामध्ये. हे बघा, हा रवा भाजलेला आहे. याच्यामध्येच आपण तूप घालू. याच्यात आता अशा प्रकारे तूप घालू आणि डाळ भाजून घेऊ याच्यामध्येच. हे बघा, याच्यामध्येच आपण ही डाळ टाकून देऊ. डाळ अशी टाकून छान भाजून घ्यायची याला. बघा, हे आता भाजून झालेलं आहे. आपण याच्यामध्ये आता पाणी घालू. पाणी अर्धा वाटी घालायचं. हे बघा, पाणी घालू आपण याच्यात, कारण आपण डाळ भिजवली नाही ना, त्यामुळे पाणी घालतो. हे बघा, हे पाणी झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये दूध घालू. कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण दूध घालू. दूध थोडं थोडं करून टाकू आपण. त्याच्यासोबत आपण साखर पण टाकू. ही साखर टाकून देऊ याच्यामध्ये आपण. आणि दूध टाकून देऊ याच्यामध्ये आणखी. आणि मिक्स करून घेऊ छान. आता हे बघा, हे झालेलं आहे. आता आपण थोडा वेळ याला झाकून शिजवू. हे बघा, 5 मिनटं झालेले आहे. आता आपण याला खोलून घेऊ आणि बघू किती सुंदर झालेला आहे हलवा हा आपला. आता याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट आणि विलायची पावडर टाकून देऊ. बघा, ड्रायफ्रूट टाकून देऊ आणि विलायची पावडर राहिली होती ती पण टाकून देऊ. बघा, पाणी वगैरे काही नाही. किती सुंदर झालेला आहे हलवा. त्याच्यामध्ये आपण थोडं तूप टाकून देऊ. त्याच्यात जेवढं तूप असलं तेवढं छान लागते. हे बघा, आपले 10 मिनटं झालेले आहे. आता झाकून ठेवलं होतं तर आता आपण याला बघू. हे बघा, हे झालेला आहे हलवा. आता किती सुंदर आहे बघा, कढईला चिपकत नाही, काही नाही. बघा, सुटसुटीत झाला आहे. बघा, किती सुंदर कलर पण आलेला आहे. आता याला आपण याला काढू. हे बघा, आपण आता गॅस बंद करून देऊ आणि याला काढू. आता अशा प्रकारे काढू. बघा, किती सुंदर कलर आलेला आहे. हे बघा, किती सुंदर याला कलर आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही. हे बघा, बघू शकता तुम्ही तर किती सुंदर कलर आलेला आहे. आता आपण याला सजवू. हे बघा, आपण याला सजवू आता छान अशा प्रकारे बदाम पिस्त्याने. तुमच्याकडे काजू असेल, मनुका असेल त्याच्याने पण तुम्ही सजवू शकता.
हे बघा किती सुंदर झालेलं आहे. असंच तुम्ही बनवा, खात राहा, मस्त राहा. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.